वेलकम टू महास्पर्धा. नुकतंच एक MPSC कडून पोलीस उपनिरीक्षक पदाच्या फिजिकल शारीरिक चाचणी संबंधित एक घोषणापत्र आलेले आहे आणि त्यामध्ये आता त्यांनी 2020च्या प्रिलिम्स परीक्षेपासूनच हा नियम लागू केला जाणार आहे. त्यामध्ये दोन गोष्टी नमूद केलेल्या आहेत. विशेष म्हणजे 100 पैकी तुम्ही 60 गुण मिळवले की मुलाखतीसाठी पात्र ठरणार आहे आणि ती मार्क्स तुमची फायनल कट ऑफमध्ये नमूद केली जाणार नाहीत. ही एक विशेष बाब आहे आणि यावरच सगळी गेम आहे. त्यामुळंच मी म्हटलं आहे की इथं MPSC कडून मधल्या फळीतील पोरं गारद केलेले आहेत आणि 440चा करंट तुम्हाला सोसल का, ही नेमकं काय आहे, मग यातून कोणाची डाळ शिजणार आणि कोण भरडलं जाणार, हे सगळं तुम्हाला ऐकायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. ही खूप इम्पॅक्ट करणारी अशी घोषणापत्र आहे MPSCचं. स्पेशल PSI करणाऱ्या पोरांसाठी ही एक खूप दुःखद गोष्ट आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण डेली करंटचे व्हिडिओ अपलोड करत असतो. 25 मे 2021च्या घोषणापत्रात काय म्हटलंय तर शारीरिक चाचणीचे गुण हे अंतिम निवड यादीसाठी धरले जाणार नाहीत आणि तुम्हाला 100 पैकी 60 गुण मिळाले की तुम्ही मुलाखतीस पात्र असणार आहेत. शिवाय असं म्हटलंय की ते तुमचे जर मार्क्स हे अपूर्णांकात असतील तर अपूर्णांकातच ठेवून तुमचा रिझल्ट लावला जाईल. म्हणजे 59 पॉईंट जर 50 तुम्हाला मार्क मिळाले तर तुमचे ते कायम तसेच ठेवले जातील. तुम्हाला 60 करून पास केलं जाणार नाही किंवा 64.50 करून तुम्हाला 65 केली जाणार नाहीत, कारण ती मार्क्स तुम्हाला फायनल कट ऑफमध्ये काउंट करायची नाहीत. त्यामुळे त्याचं विशेष महत्त्व राहिलेलं नाही. तुम्हाला आता मेन्स अधिक तुमची मुलाखत यावरच फायनल कट ऑफ लागणार आहे. त्यामुळेच मी म्हटलंय की मधल्या फळीतील पोरं गारद झालेली आहेत आणि तुम्हाला पुढे जाऊन विशेष लक्ष काय द्यायचं आहे. 440चा करंट तुम्हाला सोसणार आहे का, कोणाला फायदा होणार आहे आणि कोणाला तोटा होणार आहे, पाहूयात आपण. शारीरिक चाचणीचा तपशिलामध्ये काय दिले बघा. पूर्वी फिजिकलसाठी पुरुषांना जे 4 इव्हेंट होते ते कायम ठेवलेले आहेत. त्यात काही बदल केला नाही. फक्त महिलांच्या फिजिकलमध्ये चेंज केलेला आहे. जिथं 200 मीटर धावणं होतं तिथं 400 मीटर केले आणि त्याला 50 गुण दिलेत. आणि लांब उडी पूर्वी नव्हती, तिथं चालणं होतं 3 किलोमीटर, तिथं लांब उडी आणलेली आहे. धावणे 400 मीटर आणि लांब उडी याचं डिस्ट्रीब्युशन मार्क्स कसे, कोणत्या टप्प्यावर किती मार्क्स मिळतील हे MPSC कडून अजून समजलेलं नाही. ते यथावकाश समजून जाईल. पूर्वी बघा पोलीस भरती संबंधित एक गृह विभागाने निर्णय घेतला होता की आधी लेखी परीक्षा घेतली जाईल, फिजिकल घेतलं जायचं आधी, परंतु फिजिकलचं वेटेज 50 मार्क्सवर आणून लेखी परीक्षा घेतली जाईल असं नमूद केलं होतं. त्यामुळे इथं बुद्धिमत्तेला जास्त वेटेज दिलेलं आहे, फिजिकलचं वेटेज कमी केलेलं आहे. त्याचप्रमाणे MPSCने सुद्धा पोलीस उपनिरीक्षक PSI साठी फिजिकलचं वेटेज कमी केलेलं आहे. तिथं त्यांनी लेखी परीक्षेवर जास्त भर दिलेला आहे. मग यातून मी म्हटलं होतं मधल्या फळीतील पोरांना याचं नुकसान होणार आहे. मधली फळी म्हणजे कोणती तर पहिली फळी कोणती, ज्यांचं लेखी ही टॉप आहे, म्हणजे जी मुलं राज्यसेवा STI ASO करतात त्यांची लेखी टॉप आहे, ते फिजिकलकडे जास्त विशेष लक्ष देत नाहीत. म्हणजे ॲव्हरेज त्यांना 60 मार्क मिळून जातात, कारण त्यांना फिजिकल करून PSI व्हायचंच नसतं. मिळाली तरी ते जॉईन करत नाहीत. बहुतांशी थोडेफार असतील त्यांना जॉईन करावं लागतं काही कारणास्तव. तर आता तिसरी फळी कोणते, ज्यांची फिजिकल ॲव्हरेज असतं आणि लेखी पण ॲव्हरेज असते, जे की मेन्स नंतर फिजिकलसाठी मुलाखतीसाठी पात्र होत नाहीत. मग त्यांचा इथं विचार केला जात नाही. तर मधल्या फळीला याचा जास्त इम्पॅक्ट होतो, कारण मधल्या फळीमध्ये बघा लेखी परीक्षासुद्धा त्यांची ॲव्हरेज असते, परंतु म्हणजे ते कट ऑफपेक्षा 5-10 मार्काचं लीड घेतात. पण त्यांचं फिजिकल हे टॉप असतं. जवळपास ते 90+ मार्क्स मिळवून फायनल मेरिट लिस्टमध्ये तेच मुलं येतात, ज्यांना याचा इम्पॅक्ट जास्त होणार आहे. कारण आता काय होणार आहे तर मेन्समध्ये ह्या 400 गुणाचा आणि या 40 गुणाचाच विचार केला जाणार आहे, फिजिकलचा केला जाणार नाही. त्यामुळेच मी तुम्हाला म्हणलं हा 440चा करंट आता कोणाकोणाला सोसणार आहे बघा. त्यासाठी तुम्हाला फिजिकलवर विशेष लक्ष न देता तुम्हाला मेन्स पेपरवर जास्तीत जास्त लक्ष द्यायचं आहे. कारण तुम्हाला जे राज्यसेवा STI ASO किंवा ज्यांना PSI अजिबात करायचं नाही पण मुलाखतीचा अनुभव घ्यायचा आहे त्यांच्याबरोबर बरोबरी करावी लागणार आहे किंवा त्यांना क्रॉस करावं लागणार आहे, तरच तुम्ही या कॉम्पिटिशनमध्ये टिकणार आहेत. त्यामुळंच बघा इथं मधल्या फळीतल्या पोरांना नुकसान होतंय. तर जे राज्यसेवा STI करणारे आहेत, ज्यांना लेखी परीक्षेमध्ये चांगले मार्क्स मिळतात PSIच्या सुद्धा, त्यांना याचा फायदा होणार आहे. त्यामुळं हा मधल्या फळीतील किंवा जे विशेष करून PSI करणाऱ्या स्पेशल PSI करणाऱ्या मुलींना हा MPSC कडून दणका आहे असं म्हटलंय मी. कारण यात त्यांचं नुकसान होणार आहे आणि नक्की, आणि याचा इम्पॅक्ट पुढे जाऊन काय होणार आहे सांगतो तुम्हाला. यामध्ये बघा तीच पोरं फायनल लिस्टमध्ये असतील जे मेन्समध्ये जास्त मार्क मिळवलेले आहेत, परंतु अशी वेळ येणार आहे की फायनल लिस्टमध्ये नाव आहे परंतु ते त्यांना जॉईनच करायचं नाही, कारण त्यांचं स्वप्नच नव्हतं PSI व्हायचं. पण ते लिस्टमध्ये आले होते, कारण इथं फिजिकलला वेटेज नाही, ते फक्त लेखी परीक्षेच्या जोरावर फायनल लिस्टमध्ये आले. त्यामुळे पुन्हा जॉईन नाही केलं की पुन्हा वेटिंग लिस्ट वगैरे असे प्रकार होत राहणार आहेत आणि त्यात 1-2 वर्ष वाया जाणार आहेत. त्यामुळे हे खूप लेंदी प्रोसेस होणार आहे आणि यावर मुलांवर सुद्धा परिणाम होणार आहे. आणि हा नियम आता आगामी काळात ज्याची चातकाप्रमाणे वाट बघत बसलेत बघा महाराष्ट्रातील संपूर्ण, की कधी कंबाईन पूर्व परीक्षा होते आणि त्याच परीक्षेला हा नियम लागू आहे. त्यामुळे आता कोरोनाच्या काळात हा दुहेरी दणका आहे.
कोरोनाने कासावीस झालेली पोरं आता पुन्हा MPSC कडून गारद झालेली आहे. त्यामुळे तुम्हाला मेन्स परीक्षेवर फोकस करावा लागणार आहे बघा मित्रांनो. इंटरव्ह्यू जास्त मॅटर करणार नाही, कारण कधी भली 2 मार्क 4 मार्क घेऊन बाहेर येतात. कधी साधं गडी सुद्धा 30 मार्क घेऊन बाहेर येतात. त्यामुळे इंटरव्ह्यूमध्ये काय होतं तर 25-30 वर्षाच्या आपल्या आयुष्याची जडणघडण ते 5 ते 10 मिनिटात जज करतात. त्यामुळं तिथं कुणाला चांगले मार्क्स मिळतील आणि कुणाला कमी मिळतील हे सांगता येत नाही. त्यामुळे तुम्हाला फोकस ओनली मेन्सवर करायचा आहे. तर असा प्रकारचा आजचा हा व्हिडिओ होता मित्रांनो. तुमची मतंसुद्धा कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा, जास्तीत जास्त गरजूपर्यंत व्हिडिओ पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. त्यामुळे जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करीन तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि आपले व्हिडिओ वेळेवर पाहता येतील. थँक्स फॉर वॉचिंग. महास्पर्धा.